नमस्कार, मी दीपाली माशेलकर. रुचकर मेजवानीमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. हॉटेलमध्ये तुम्ही चिकन अंगारा ही डिश पाहिली असेल किंवा खाल्लीही असेल, तर ती घरी कशी बनवायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग आपण आता वळूया रेसिपीकडे. हे मी अर्धा किलो चिकन घेतलंय. चिकन चांगलं स्वच्छ धुवून घेतलंय. तर आता आपण मॅरिनेशन करूया. हे मी दही अर्धा वाटी घेतलंय, तर हे टाकू ह्याच्यात. आलं लसूण पेस्ट घेतली आहे मी 1 टीस्पून. ही हिरवी मिरची घेतली आहे क्रश करून अर्धा टीस्पून. लाल तिखट घेतलं आहे मी. हे मी 2 टीस्पून घेतलं आहे, कारण अर्धा याच्यात टाकायचं आहे आणि अर्धा आपल्याला नंतर ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे. अर्धा टीस्पून हळद पावडर घेतली आहे. ही धणा पावडर आहे, पाऊण टीस्पून घेतली आहे मी, तर ही आपण टाकूया. हा गरम मसाला आहे, हा मी अर्धा टीस्पून घेतला आहे, तर तो आपण टाकूया. आणि स्वादानुसार आपण मीठ टाकूया. हे सगळं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे मी चिकन विथ बोन्स घेतलंय. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बोनलेस पण घेऊ शकता. हे चिकनचे पीसेस तुम्ही मोठेच ठेवा, कारण तुम्हाला ग्रिल करायचं असेल तरी ते सोपं जातं. हे आता चांगलं मिक्स झालेलं आहे, तर आपण अर्धा तास हे मॅरिनेट करायला ठेवूया. आपलं चिकन आता मॅरिनेट झालेलं आहे, तर आपण त्याला आता कोळशाचा स्मोक देऊया. तर मी कोळसा भाजायला घेते. कोळसा आपला आता तयार झालेला आहे, तर ही वाटी आपण ठेवू याच्यात. आणि हा कोळसा मी ह्या वाटीत ठेवते. थोडंसं आपण ह्याच्यावर तेल टाकूया. हे आता आपल्याला 2-3 मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता 3 मिनटं झालेलीच आहे, तर आपण हे आता मिक्स करून घेऊया. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे, तर आपण हे परत झाकून ठेवूया. आता आपण चिकन अंगाराची झटपट ग्रेव्ही करायला घेऊया. तर प्रथम मी गॅस चालू करते. ह्यात आपण 4 टेबलस्पून तेल घेतोय. तेल तापलेलं आहे, तर ह्यात मी 2 बारीक चिरलेले कांदे घालते. कांदा हा आपल्याला लाल होईपर्यंत फ्राय करायचा आहे. कांदा आपला फ्राय झालेलाच आहे, तर त्यात आपण आता अर्धा टीस्पून आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर आपण याच्यात अर्धा कप टोमॅटो प्युरी घालूया. ह्यात आपण थोडंसं मीठ घालूया. ह्यात मी 1 टीस्पून लाल तिखट टाकलंय. आता ह्यात आपण अर्धी वाटी काजू पेस्ट टाकूया. आता ही ग्रेव्ही आपली होत आलेली आहे. बाजूने तेल सुटलं की समजायचं की ही ग्रेव्ही तयार झाली आहे. आपली ग्रेव्ही आता तयार झाली आहे. तर जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते आपण ह्याच्यात घालून 15 मिनटं शिजत ठेवू. आता हे आपण मिक्स करूया. आता हे आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे, तर थोडंसं पाणी घालून आपण हे कमी गॅसवर शिजायला ठेवूया. हे छान एकदम मस्त मिक्स झालेलं आहे आणि एकदम छान सुगंध सुटलाय. आता ह्यावर आपण झाकण ठेवूया आणि 15 मिनटं एकदम मंद आचेवर शिजत ठेवूया. आता आपल्याला हे मधून मधून 1-2 वेळा मिक्स करून घ्यायचंय. आता आपलं चिकन अंगारा तयार झालेला आहे. मस्त सुगंध सुटलाय. गॅस बंद करते मी. आता आपण हे काढून घेऊया. गरमागरम चिकन अंगारा रेस्टॉरंटसारखं तयार झालेलं आहे.
तुम्ही हे पावाबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. आणि अशाच रेसिपीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा रुचकर मेजवानीला.